कैसा बैड लग रही। अरे किसा रे टेंशन काढस पर तू बेजार रे दरगाजी किसा रे मुड़ा तेरा चेंग वाला ले किसा रे 15 वर्ष रे किसा ले अरे 15 वर्ष रे किसा रे अटैच मध्ये तो 15 वर्ष रे अरे बरे किसा ते सांग बरे ये फ्रेंड एक बाय लाल रे एकुची एको आलो वाडे मैं किसा ले 15 वर्ष रे शी तू सांगतो ना 15 मिनिट घ्यायची ऐकू ऐक रे 15 वर्ष रे अरे सांग रे साहेबा मुझे फ्रेंड एक बाप जान रे बाप जानो वही रे भाई ई रपा बोल ई दुका बोल ये कुशल काय हो बरे 15 वर्षांत गे फ्रेंड बाप जानो बरे ये कुशल काय हो बरे अरे जाता कैसा रे दाल मारे दात है रे कैसे ले रे अरे 15 वर्षांत जाओ मने बरे तुला पण कळला रे तो मने एक्सरसाइज पण कळला रे कोण जातो आणि तू अरे येडिया आवटिया रानवटिया बुद्धी जात नाही दात नाही केस नाही येते जाते येते इथे आता ही होय दादा ना तू वर झाला ना तो तेस ना गाण्या तेस त्याची मला सांगत हॅलो विचार ना म्हणून विचार हां विपा बरं चलो तारीख कोश ना बरं देख ना बरं आता पालो अच्छा ना हां ओय लोका उस्ता रुपी तू ए लेके असता ना आ दिता ना किती सर अर्धा म्या अरे कसिना बसिना बॉम्ब मारे किती लेतो हां अरे तू टेन्शन काढते वर्षे रोटते वर्षे तू कसिनो बसायचं मला अरे कसिना किती रे कसिना बारीक मारे तर बरं होता ओय हाक झाला 15 वर्ष 15 वर्षांनी हाय अरे ही कोण आहे गाई अरे तू बरे आ सुपुर में हो जा इंटरव्यू आईता होईल ओ इंटरव्यू आईता बेकार बोलले इसको काम दे तकला इंटरव्यू आईता ए सपोज ना तू इंटरव्यू आहे का अरे मग मरे बरो एजंट मेळा आणि त्याने मग सांगितला आपण तुका 6 महिन्या भितर बघितले टाकू आणि अकोट त्याने मग सांगितला 1 महिना हॉटेल मॅनेजमेंट कोर्स करू म्हणून मला तू उचटलाय का तू इथं ते मला कामच ना पाहिला की वाटला इथं बाई ती कामत नारे बायला टाकते अंडावडा बटाटवडा पातळ भाजी मिक्स भाजी शिकवायचा अरे होय त्याला ओळख बरे गो त्याला ती बियोस बरे होई की नाही ला हाते ते नरे ने कोण ओळले बोला तू बियोस बरे ना तू इंटरव्यू झाल्या सूटपूर माहिती रे किस्तो शटाचे बो मारा न्यूज मरे अरे जाऊ झाला बोला इंटरव्यू आईता आणि क्लास को वाला कोण कोण आहे पाठवणार होते आम बघले बोलता बोला इंटरव्यू आईता क्लास को वाला आईता बघा बोलले आणि आमको बाहेरता इथे पापूस मशीनांचे काय रांगलो ना आयडिया मरती गेली नो तो क्लियर त्याची मग तू आता इंटरव्यू असू बोला तू थोड्या क्वेश्चन्स होता क्वेश्चन 1 प्रश्न 1 सकाळचा सूर्य कित्याक उदेता सांजचो सूर्य कित्याक पडटा सकाळचा सूर्य आमका गुड मॉर्निंग म्हणून उदेता आणि सांजचो गुड नाईट म्हणून सूर्य पडटा पुष्पाय सकाळ गुड मॉर्निंग असायचा गुड नाईट म्हणून सूर्य पडटा बरं आता तुका दुसरो क्वेश्चन जाता क्वेश्चन 2 प्रश्न 2 तू न्हिदोत्या रुमा मरे एक साइड एसी घाल आणि एक साइड फॅन घाल तू किती जातले शी हातली चा कडकडा येतलो ना रे आणि मग तू सांगू एक साइड फॅन आणि एक साइड एसी घालला की जातले लाईटी बिल चोळे तले बरं आता तू सगळ्यांचे आसमान धंदा तीन जाणं सगळे आता तुका एक जाता बरं ऐसा चल साखर या उत्तरगान एक सेंटेन्स कर साखर होय साखर या उत्तरगान एक सेंटेन्स कर आओ कॉफी पिलो साखर या रे कॉफी मी तो रे या जाय ते हात गेल्या पण तो पिना बरं आता तुका तिसरो क्वेश्चन या लास्ट ना हा लास्ट क्वेश्चन एंडिंग प्रश्न खतम बायलान दाल्ल्या घोड्याला जाते पण दाल्ले एसाइडिंग गाते आणि बाय एसाइडिंग घोड्या कित्याक गाते ते सांगू नको तू सांगू अरे एंड या दाल्ले एसाइडिंग आणि बाय एसाइडिंग घोड्या कित्याक गाते ते नक्तू ना टाइम चुका रे